रायगडमध्ये एक भीषण अपघात घडल्याची बातमी समोर येत असून पुण्याहून शाळेची सहल कोकणात येत असताना बसचा अपघात झाला असल्याची माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी महाड मानगाव इथून बचाव पथके रुग्णवाहिका घटनास्थळाकडे रवाना झाल्या आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून 55 जखमी आहेत. सर्व जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. रायगडमधील माणगाव ते पुणे दरम्यानच्या तामिनी घाटात एक खासगी बस उलटल्याने भीषण अपघात झाल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. पुण्याहून शाळेची सहल कोकणात जात असताना तामिनी घाटात या बसचा अपघात होऊन बस उलटली. तामिनी घाटात अवघड वळणावर बस चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस उलटली असल्याचे बोलले जात आहे. अपघातात बसमधील अनेक प्रवासी अडकले होते. दरम्यान कोंढेघर गाव हद्दीत हा अपघात झाला होता आणि अपघाताची माहिती मिळताच गावकरी मदतीला धावून आले. नागरिकांनी बसमध्ये अडकलेल्या सर्व प्रवाशांना बाहेर काढले, ज्यात दोघांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे, तर 55 जखमी आहेत. पुणे माणगाव मार्गावर तामिनी घाटात खासगी बसला झालेल्या अपघातात 2 महिला प्रवासी ठार झाल्या तर 55 प्रवासी जखमी झाले आहेत. ही बस पुण्याहून हरिहरेश्वर येथे पर्यटकांना घेऊन येत असताना सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कोंढेघर गावाजवळ अवघड वळणावर उलटले. जखमी प्रवाशांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त बस बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली आहे. रायगडच्या तामिनी घाटात शाळेची बस उलटल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. दरम्यान बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी असल्याने अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. परिसरातील नागरिकांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले, तर जखमींची संख्या अधिक असल्याने तत्काळ याची माहिती परिसरातील आरोग्य प्रशासनाला देण्यात आली. विशेष म्हणजे 55 जण जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिकेची गरज असल्याने महाड माणगाव इथून बचाव पथके आणि रुग्णवाहिका बोलावण्यात आल्या. त्यानंतर जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात 2 महिलांचा मृत्यू झाला आहे. रायगडच्या तामिनी घाटात शाळेची बस उलटल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी पोलिसांनी जखमींना मदत करत त्यांना रुग्णालयात हलवले. तसेच या अपघातानंतर काही प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाल्याचे चित्र होते. पोलिसांनी वाहतूक कोंडी सोडवत पुन्हा वाहतूक सुरळीत केली. तसेच पोलिसांकडून घटनेचा पंचनामा करण्याचे सुरू होते, तर पोलिसांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील रुग्णालयात पोहोचले आहेत.